Today we are going to learn a very important topic, parts of speech. म्हणजे शब्दांच्या जाती याबाबत आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, इंग्रजी भाषेमध्ये 8 शब्दांच्या जाती आहेत. देअर आर 8 पार्ट्स ऑफ स्पीच इन इंग्लिश लँग्वेज. तर मग या शब्दांच्या ज्या 8 जाती आहेत त्या आपण आज शिकणार आहोत. फर्स्ट वन इज नाउन, प्रोनाउन, व्हर्ब, ऍडजेक्टिव, ऍडव्हर्ब, प्रेपोजिशन, कंजंक्शन अँड इंटरजेक्शन. तर अशा प्रकारे या शब्दांच्या 8 जाती आहेत. नाउ वी विल लर्न वन बाय वन. आता आपण या शब्दांच्या ज्या 8 जाती आहेत त्यापैकी प्रत्येक शब्दाची माहिती आपण या ठिकाणी बघूया. फर्स्ट वन इज नाउन. अ नाउन इज अ नेम ऑफ पर्सन, प्लेस, थिंग ऑर आयडिया. नाउन म्हणजेच एखादी व्यक्ती, वस्तू, पदार्थ यांच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हटले जाते. फॉर एक्झाम्पल, मुंबई, हिमालय, राजू, गोदावरी, एटसेट्रा. तर थोडक्यात एखादी व्यक्ती, वस्तू, पदार्थ यांचं जे ठेवलेलं नाव असतं त्या नावाला नाम असे म्हणतात. आता एक उदाहरण आपण बघूया. राजू इज अ क्लेव्हर बॉय. आता या वाक्यामध्ये राजू इज अ नेम. मुंबई इज द कॅपिटल सिटी ऑफ महाराष्ट्र. या वाक्यामध्ये मुंबई इज अ नाउन. मुंबई हे या ठिकाणी नाम आहे. दुसरा प्रकार आपण बघूया, प्रोनाउन. प्रोनाउन म्हणजे सर्वनाम. प्रोनाउन इज अ वर्ड यूज्ड इन प्लेस ऑफ नाउन. नामाऐवजी वापरले जाणारे जे शब्द आहेत त्यांना सर्वनाम असं म्हटलं जातं. मग ही सर्वनामे कोणकोणती आहेत बघा. आय, वी, यू, ही, सी, इट, दे, एटसेट्रा. मग या सर्वनामांचा आपण वाक्यामध्ये उपयोग कसा होईल ते बघूया. बघा, राणी इज अ क्लेव्हर स्टुडंट. शी इज ऑल्सो स्मार्ट इन प्लेइंग चेस. आता या ठिकाणी बघा, पहिल्या वाक्यामध्ये राणी हे नाउन आहे, तर दुसऱ्या वाक्यामध्ये राणीसाठी आपण सी हा शब्द त्या ठिकाणी वापरलेला आहे. तर अशा प्रकारे या सर्वनामांचा देखील आपण त्या ठिकाणी वाक्यात उपयोग करू शकतो. तिसरा घटक आपण बघूया, व्हर्ब. अ व्हर्ब एक्सप्रेसेस ऍक्शन ऑर बीइंग. म्हणजे थोडक्यात ज्या शब्दांमधून क्रिया किंवा कृती व्यक्त होते त्या शब्दांना क्रियापद असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल, गो, प्ले, रीड, राईट, वर्क, एटसेट्रा. तर अशा प्रकारे अनेक क्रियापद इंग्रजी भाषेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतील. मग या क्रियापदाचा आता आपण वाक्यामध्ये उपयोग करू बघा. ही प्लेज क्रिकेट. आता या वाक्यामध्ये प्ले इज अ व्हर्ब. या वाक्यात प्ले हे क्रियापद आहे. चौथा घटक आपण बघूया, ऍडजेक्टिव. ऍडजेक्टिव म्हणजे विशेषण. देन व्हॉट इज द मीनिंग ऑफ ऍडजेक्टिव. अँड ऍडजेक्टिव मॉडिफाईज ऑर डिस्क्राइब्स नाउन ऑर प्रोनाउन. म्हणजेच नाम किंवा सर्वनाम यांच्याबद्दल विशेष माहिती सांगणारे जे शब्द आहेत त्यांना विशेषण असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल, स्मार्ट, ओल्ड, न्यू, स्वीट, ब्युटिफुल, एटसेट्रा. आता या वाक्यांचा, या शब्दांचा आपण वाक्यामध्ये उपयोग त्या ठिकाणी करूया. श्याम इज अ स्मार्ट बॉय. आता या वाक्यामध्ये स्मार्ट या शब्दाने श्याम बद्दल माहिती त्या ठिकाणी सांगितलेली आहे.
तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण पार्ट्स ऑफ स्पीचची चार प्रकार किंवा चार घटकांबद्दल आपण या ठिकाणी माहिती बघितलेली आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये उरलेले चार घटक आपण त्या ठिकाणी शिकणार आहोत.